मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या डेली ब्लॉग मध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. इकडे सकाळ सकाळ बघा यांची कशी भांडणं चाललेत, प्लेट कुठली पाहिजे त्याच्यावर. तर सकाळ सकाळ नाश्ता बनला इथं मस्त शेवयाची खीर, गाई ड्राय. ओके, तर पिल्लूला आमचं पाहिजे ती डिश. ओके, फायनल झालेलं आहे आणि आम्ही आता खाणार आहे शेवयाची खीर. या बेबे बेबे बेबे. तर काल खेकडे तोडल्यानंतर आम्ही आज खातो शेवग्याची खीर. तर रात्री साहेब घरी गेले आणि परत सकाळी आले. तर चला आता आम्ही त्यांना नाश्ता आणि मग स्कूलला सोडून जाणार ऑफिसला. ओके बेबी, काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे नीट दे ना यार. चला आम्ही खातो शेवयाची खीर. गरम गरम मामीने बनवली अशी शेवयाची खीर. कशी झाली? एक नंबर. कशी झाली सांग ना. तू सांग ना. हे बघा काजू बदाम स्वतः निवडून घेते. काजू बदाम नाही घेतले. मला ते काजू दिसले आणि आमच्यामध्ये टाकले नुसते बदाम. इथं दाम आणि पिलू पण आले. आता पिलू आमचा कसा खातो. चला नाश्ता करूया. ऑफिसला आलं पुन्हा भेटूया. तयारी चालू आहे आपल्या फंक्शनची. काय तुम्हाला कळेलच. त्यासाठी थोडं वेट अँड वॉच करा. ओके, खालो बाय खालो. हे बघा शिवच्या ताटात पण आहे. आता शिव खाणार आहे. ओके, दोन आहेत. चला आता ऑफिसवरून आलो. काय झाले एक नंबर. शाबाश शाबाश बोल शाबाश बोल शाबाश. एक नंबर. या ए शाबाश बोल मामीला शाबाश बोल. असंच बनवत जा. बोल असंच बनवत जा. बोल ना. या बघा टी शर्ट बघ. टी शर्ट भावाला बाय बाय करा. हा जावा पुढे. चला तर मित्रांनो, ऑफिसवरून आल्यानंतर पुऱ्या करते. कोण करतय पप्पा? कोण करतय? पुऱ्या करते. इकडे बटाट्याची मस्त ग्रेव्हीची भाजी आणि आज आहे मस्त की आम्रखंड आणि पुऱ्या. मस्त गरम गरम पुऱ्या. इकडे लाटायचं काम चालू आहे. गरम गरम पोळी पडलो. इकडे लाटायचं काम चालू आहे आणि इकडे नंतर तळायचं काम चालू होणार आहे. आणि इकडे मस्त बटाटा असं ग्रेव्ही एकदम भाजी आलेली आहे. त्याच्यामध्ये जातो आता कोथिंबीर. वाह, कोथिंबीर धनिया. तर मस्त पैकी पुऱ्या वगैरे बनवू आणि मग पिल्लूला नेऊन देऊ खंड आम्रखंड. पिल्लूकडे पण भेटू आपण. काय बोलतेस? तळताना बघूया जरा तळताना. तर गाईच पुऱ्या तळायला सुरुवात झाली. टम्म वरती आली. पुरी तळायला सुरुवात झाली. बघा टम्म बघून कशी वरती आली. गव्हाची आहे ती खुलणारच. आणि काय ना लाल लाल होते. लाल लाल कलरची पुरी बनवते आमच्या घरीच. वा वा मस्त झाले मस्त. चला जेवायला बस. चला. लाल लाल कलरची पुरी पुरीचा कलर लाल. त्याला आपण श्रीखंड सोबत खाऊ. चला सोडा पटापट टाक 4-5. हो कढई नाश्ते हो कशी. कढई मोठी नाही ठेवली ना. तिकडचं पाणी लागलं त्याला. अरे हा मग काय अशी करतेस. बनवल्यावर भेटू आपण. पिल्लूकडे पण जायचंय. तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो? बघा मी कुठं आलोय. हे मी टी शर्ट घातले ना. हे मी टी शर्ट मॅथचं गावचं म्हणून त्याला पण तेच घालायचंय. बघा ना पिल्लू. कोणी घातले म्हणून घातलंस? माईने माझा. नाही मामाने घातलं म्हणून घातलंस ना. टी शर्ट आता मी मामाच्या घरी जाणार नाही. आता फटके देणार आहे. कशाला? आचार नको आजच नको दे याच्याकडे. नाही तुझं जेवण मी इकडे आणलंय डब्यात. नाही जायचं. सकाळी ये ना यार.
मला इमोशनल करून तर मेयर बघा हा इमोशनल मला असंच चला आता करतो आपण गली बित्या गली चल आता आपण जेवण बघूया जेवण आज आपण जेवण बघू आज जेवण काय आणलंय बघ जेवायला फ्रीज मध्ये बघ जा जेवण मध्ये हे बघ फ्रीज मधनं काढलं बघ बाहेर ते बघ काय काढलंय तर गाईस याची नाटके चालू झाली आता काय परत रात्री मला सोडायला लागतं टेंडाऊन बघ असं वगैरे ब्लॉग पण आहे तर चला आपण खाली उद्या जेवायला मस्त थंड फूड काय तुला जेवायला काय तुला जेवायला काय गावाला येणार जेवायला ओ भाई सा मँगोच श्रीखंड पुरी आणि खाणार आमचं किलोडी किलोडी खाणार आता मी जून मामाच्या घरी येणार हा जेवण बाबा घ्यायला येतील पिल्लूला मग आता बाबांसोबत जून येते मी ओके आता मी जून मध्ये आपल्या गावाला जायचंय आपण गावाला भेटू ओके गाईज चलो बाय बाय तुम्ही पण जेवा मला पण जेवू द्या बोल तुम्ही पण जेव्हा ब्रेड सोबत आणि मला खाऊ द्या असे करून असं आहे यम्मी का एवढे दिवस आम्ही पाऊस जायची वाट बघतो कारण की आम्हाला चालवायची होती वरती मशीन तिथून नाही गेली तर बाहेरून जाणार पण जाणार तर चला आता ती मशीन आहे ती आपल्याला इकडे घेऊ चरम भाऊ लवकर आले तर बोललो घेऊन घ्या आपण उरकून नवीन मशीन हा आता वरती चढतानाची नवीन मशीनचा सगळा थरारा बघूया आपण थरारा कसा मजा येते भाई व्लॉग मध्ये पण दिसणार व्लॉग मध्ये पण दिसणार भाई व्लॉग मध्ये शूट घेणार कोण ऋतूला घेतो थांब ऋतूलाच घेतो हा चला येऊ दे सगळ्यांना मग कोणाकोणाचे हात लागतील ना ते दाखव कोणाकोणाचे हात लागणार आहे या गाईज हे बघा बाहेर आम्ही मागवलंय माप काढलेलं आहे माप कसं काढलंय हा. माप घ्यावं लागेल 3 हा किती झाले अरे आणि मध्ये एक थंब हा मध्ये एकदम हा मग बाई काय माप घेतले बाई घासणार घासणार बघूया मग बाजूने काय बांधू का चादर बिदर बांधूया चादर बांधूया बाजूला बांधूया भाई चादर बांधूया म्हणजे व्यवस्थित जाईल मग मी चादर आहे का ग हे बघा इकडे एक हा सोनू आणि हा सोनू आलेच भाई चला अच्छा मोठा छोटा सण तू कुठं खाली आपण मेन सपोर्ट खाली आहे. हा भाई खाली काय बोलतात ते दहीहंडी मध्ये Yes. बाहेरचा घे चला गणपती बाप्पा साईडला पकड. भाई काही नको मी नाही भाई माझ्या हाताला दरवाजा लागला आरामात या रे काही तर माझ्या हातात लॉक झालं पण तरी पण वरती इकडे वरती पकडायला कसं ते बघ हात ए भाई काय बॉडी बिल्डर पोजिंगला उभा राहिला का यायचं वरती 2 स्पायडरमॅन पडायचा खाली बल ब्लफ काढ ना तो हे ब्लफ काढ बाईक लागेल काढायला लागेल अरे इथं घासणार या साईडने घ्यायचं आपल्याला बांगडी पडली लाल लाल तुम्ही या उचलायला नाही वायर ती बरोबर बोलते वायर वायर काका इकडेच करा वायर इकडे कर. हा बस इथे ना हे फाडू नका सोडूच नका तर माझ्याकडेच येतो ना हा बस नको साईडला पकड रितेश साईडला आहे घ्या पकडलं का दोघांना पकडलं आणि सोडलंय वायर अडकले पकडा जरा आता घेतले इथे लागेल पटकन जा इधर से उधर से इधर गाइस झाला थोडासाच एकच आहे नंतर बघू आता नंतर बघू तर मित्रांनो झाला आजचा दिवस आपला श्रीखंड पुस्तकी छान झालेलं आहे तर आणि आपली वॉशिंग मशीन फायनली घेतली वर गेलेली आहे माळ्यावर गॅलरीतून पत्र्यातून
वर माळ्यावर. तर आपल्या चरण, रितेश, छोटं सोनू, काका आणि पप्पा, मी यशस्वीरित्या आम्ही बाहेर नाही निघाले, कारण इथून जाणार नाही, आम्हाला डाऊट होताच वर गेले म्हणजे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक, शेअर आणि जे नवीन असेल ते सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करा. तर भेटू आपण उद्या. शुभरात्री. काळजी.